बघा, कालच्या लेक्चरमध्ये आपण चर्चा करत असताना सीपीसी मधला पार्ट 8 आणि या पार्ट 8 मधले सेक्शन जे रेफरन्स रिव्ह्यू आणि रिव्हिजन संदर्भात बोलतात त्या अनुषंगाने चर्चा करत होतो. मग आपण कालच्या लेक्चरमध्ये सेक्शन 113 रेफरन्स टू हायकोर्ट या संदर्भामध्ये चर्चा केली, ज्याच्या माध्यमातून हे समजून घेतलं की उच्च न्यायालयाकडे निर्देशन 113च्या माध्यमातून आणि मग हे उच्च न्यायालयाकडे निर्देशन याच्या संदर्भामध्ये ऑर्डर 46 काय म्हणते त्याही बाबींची आपण चर्चा केली. आणि मग यानंतर आपण सेक्शन 114 कडे आलो होतो आणि सेक्शन 114 मध्ये रिव्ह्यू म्हटलं गेलं, ज्याला पुनर्विलोकन असं म्हटलं जातं. आणि मग त्या 114 सेक्शनच्या संदर्भात चर्चा करत असताना आपण ऑर्डर 47 हिचाही त्या ठिकाणी विचार करत होतो. आणि ऑर्डर 47 मधील 4 रूल काल आपण विचारात घेतले होते. हा रिव्ह्यू कोण करू शकतं, रिव्ह्यू करण्याचा अधिकार कोणाला आहे आणि रिव्ह्यू कोणतं न्यायालय करू शकतं, याबाबत आपण काही गोष्टींची चर्चा ही काल विचारात घेतली होती. आणि त्याच्या माध्यमातून ऍप्लिकेशन फॉर रिव्ह्यू ऑफ जजमेंट हे काय असेल, त्यानंतर फॉर्म ऑफ ऍप्लिकेशन फॉर रिव्ह्यू काय असेल आणि ऍप्लिकेशन व्हेअर रिजेक्टेड ऑर ग्रँटेड ते रूल 4च्या माध्यमातून लक्षात घेतलं होतं. आता रूल 5 पासून पुढे आपल्याला राहिलेला मुद्दा जो आहे तो विचारात घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग आपण सेक्शन 115 कडे वळूया. आता रूल 5 जो आहे ऑर्डर 46चा, तो या ठिकाणी जे बोलतो की ऍप्लिकेशन फॉर रिव्ह्यू इन कोर्ट कन्सिस्टिंग ऑफ 2 ऑर मोर जजेस. म्हणजे रूल 5 मध्ये सांगितलं गेलं की रिव्ह्यूचं ऍप्लिकेशन जे आहे ते जर अशा कोर्टामध्ये दाखल केलं की ज्या कोर्टामध्ये 2 किंवा 2 पेक्षा जास्त जजेस आहेत, मग अशा वेळेला त्याच्यावरची प्रक्रिया कशा पद्धतीची असेल, तर ते रूल 5 मध्ये सांगितलं. ऑर्डर 47 रूल 5. मग हा रूल 5 काय म्हणतो, व्हेअर द जज ऑर जजेस or any one of the judges who passed the decree or made the order, a review of which is applied for. बघा त्या ठिकाणी काय म्हटलं, ज्या ठिकाणी एखादा न्यायाधीश असेल किंवा अनेक न्यायाधीश असेल, ऑर एनी वन ऑफ द जजेस किंवा त्या अनेकांपैकी एखादा जज असेल, हु पास द डिक्री ऑर मेड द ऑर्डर, ज्याने तो हुकुमनामा किंवा आदेश पास केलेला असेल, ज्याच्या संदर्भात ए रिव्ह्यू ऑफ विच इज अप्लाइड फॉर, ज्याच्या संदर्भात रिव्ह्यूचं ऍप्लिकेशन सादर केलं गेलं आहे, continues or continue attached to the court at the time when the application for a review is presented. तर तो न्यायाधीश किंवा ते न्यायाधीश त्या कोर्टामध्ये म्हणजे आणखी त्या ठिकाणी जे आहे ते उपस्थित आहेत, म्हणजे त्यांची बदली झालेली नाहीये किंवा ते कोर्ट सोडून गेलेले नाहीयेत. मग त्या दाव्याच्या संदर्भातला हुकुमनामा किंवा आदेश त्याच जजेसने किंवा त्या जजेसपैकी एका जजेसने त्या ठिकाणी तो दिला होता आणि रिव्ह्यूचं ऍप्लिकेशन सुद्धा त्याच जजेस पुढे जे आलेलं आहे किंवा त्या अनेक जजेस पैकी मग ते 2 किंवा 2 पेक्षा जास्त असू शकतात किंवा त्यांच्यापैकी एखादा जज असू शकतो, म्हणजे अजून ते त्या न्यायालयामध्ये हजर आहेत, म्हणजे त्यांची बदली झालेली नाही किंवा ते निघून गेले नाही. अँड इज नॉट ऑर आर नॉट प्रेक्लुडेड बाय अब्सेन्स or other cause for a period of 6 months next after the application from considering the decree or order to him to which the application refers. आता मग त्यानंतर अर्ज सादर केल्यापासून पुढचे 6 महिने ते जर समजा त्या ठिकाणी ऍबसेंट असतील किंवा ते अनुपस्थित असतील, तर अशी त्यांची अनुपस्थिती तो अर्ज हाताळण्यासाठी त्यांना मनाई करणार नाही किंवा त्यांना तशा पद्धतीचा प्रतिबंध जो आहे तो करता येणार नाही. सच जज ऑर जजेस ऑर एनी ऑफ देम शाल हिअर द ऍप्लिकेशन. मग तो काही एक जज असेल किंवा ते अनेक जज असतील किंवा त्या अनेक जजांपैकी एक जज जो आहे तर तो सुद्धा ते ऍप्लिकेशन हिअर करू शकतो. कोणतं ऍप्लिकेशन, रिव्ह्यूचं ऍप्लिकेशन. अँड नो अदर जज ऑर जजेस ऑफ द कोर्ट शाल हिअर द सेम. आता अँड नो अदर जज, नो अदर म्हणजे कोणता, तर दुसरा असा कोणताही जज ते ऍप्लिकेशन हाताळू शकणार नाही. मग असा दुसरा कोणताही जज म्हणजे कोणता, की ज्या जजने त्या ऍप्लिकेशनच्या संदर्भात जी डिक्री किंवा जो आदेश ज्या दाव्याच्या संदर्भात दिलेला नसेल. म्हणजे अगोदर रिव्ह्यू कोणत्या ऍप्लिकेशनचं रिव्ह्यू जे आहे ते कोणत्या निर्णयाच्या संदर्भात होऊ शकतं, म्हणजे जो निर्णय अगोदरच्या न्यायाधीशांनी म्हणजे न्यायाधीशांनी तो निर्णय जो आहे तो अगोदर दिलेला आहे आणि त्याचं पुनर्विलोकन व्हावं हे अपेक्षित आहे. मग निर्णय ज्यांनी दिला होता तेच न्यायाधीश जर त्या न्यायालयामध्ये असतील, मग ते 2 किंवा 2 पेक्षा जास्त असतील किंवा त्यांच्यापैकी एखादा जज असेल, तर अशा पद्धतीने ते असणारे जजेस तेच त्या रिव्ह्यूच्या ऍप्लिकेशनला त्या ठिकाणी हाताळतील. आणि जे न्यायाधीशांनी तो निर्णय दिलेला नसेल अशा दुसऱ्या कोणत्याही न्यायाधीशांना तो रिव्ह्यू करण्याचा अधिकार त्या ठिकाणी नाहीये.
मग हे दोन किंवा दोनपेक्षा जास्त जजेस असतील तर त्यावेळेला ते अनेक जजेस ते रिव्ह्यू ऍप्लिकेशन हाताळू शकतात, किंवा त्यांच्यापैकी एक जर त्या ठिकाणी असेल तर तो हाताळू शकतो. पण ज्या जजने त्या दाव्याच्या संदर्भात निकालामध्ये तो हजर नव्हता किंवा त्या निकालामध्ये तो जजच त्या ठिकाणी नाहीये, तर अशा जजकडे हे रिव्ह्यूचं ऍप्लिकेशन जे आहे ते जाणार नाही. म्हणून रूल 5 मध्ये म्हटलं गेलं, ऍप्लिकेशन फॉर रिव्ह्यू इन कोर्ट कन्सिस्टिंग ऑफ 2 और मोर जजेस. मग अशा न्यायालयामध्ये जेव्हा हे रिव्ह्यूचं ऍप्लिकेशन जातं, तर त्यावेळेला त्या ठिकाणी कोणते न्यायाधीश फक्त ते हाताळू शकतात, तर ज्यांनी निर्णय देण्यामध्ये जे सहभागी होते, मग ते अनेक असतील किंवा त्यापैकी एखादा असेल, तेच फक्त हे रिव्ह्यू ऍप्लिकेशन हाताळू शकतात. ज्यांचा तो निर्णय हाताळण्यामध्ये कुठलाही सहभाग नाहीये, अशा न्यायाधीशापुढे हे रिव्ह्यू ऍप्लिकेशन जे आहेत किंवा चालणार नाही, किंवा त्या जजेसला हे रिव्ह्यू ऍप्लिकेशन हाताळण्याचा अधिकार नाही. हे रूल 5 मधून लक्षात घ्यायचं. त्यानंतर रूल 6 हा याच्या संदर्भात बोलतो की ऍप्लिकेशन व्हेअर रिजेक्टेड. म्हणजे जर तो अर्ज त्या ठिकाणी नाकारला गेला असेल, की ऍप्लिकेशन व्हेअर रिजेक्टेड. आता ऍप्लिकेशन केव्हा रिजेक्ट केलं जाऊ शकतं या संदर्भात बोलताना त्या ठिकाणी जे म्हटलं गेलं की रूल 6 जो आहे, आणि रूल 6च्या माध्यमातून म्हटलं की अर्ज केव्हा फेटाळायचा. मग हा अर्ज केव्हा फेटाळायचा, तर त्या संदर्भात बोलताना म्हटलं, नंबर 1, where the application for review is heard by more than one judge and the court is equally divided, the application shall be rejected. आता हा रिव्ह्यू ऍप्लिकेशन जे आहे ते केव्हा नाकारता येईल, ज्या वेळेला एकापेक्षा जास्त न्यायाधीशांनी पुनर्विलोकनासंबंधीचा अर्जाची जर सुनावणी केली असेल आणि न्यायालयात ते समान पद्धतीनं त्यांचं मतभिन्नता निर्माण झाली असेल, तर अशा वेळेला तो अर्ज फेटाळण्यात आला पाहिजे. म्हणजे समजा त्या ठिकाणी 2 न्यायाधीश आहेत आणि मग 2 न्यायाधीश जे आहेत त्यांचं निर्णयाच्या संदर्भात एकमत झालं नाही, एकाचं वेगळं मत आहे आणि दुसऱ्याचं वेगळं मत आहे. मग त्या ठिकाणी काय झाली, मतभिन्नता झाली. आणि म्हणून या रूल 6च्या सब क्लॉज 1 मध्ये जे म्हटलं गेलं, सब रूल 1 मध्ये म्हटलं की व्हेअर द ऍप्लिकेशन फॉर रिव्ह्यू इज हर्ड बाय मोर दॅन वन जज अँड द कोर्ट इज इक्वली डिवायडेड. इक्वली म्हटलं ज्यावेळेस त्या न्यायालयामध्ये हे समान पद्धतीने न्यायाधीश असतील आणि ते समान पद्धतीने जर त्यांच्यात मतभिन्नता निर्माण झाली असेल, तर अशा वेळेला अर्ज फेटाळला जाईल. तर न्यायालयामध्ये काही ड्वेल बेंच असतो आणि कधी कधी जजेस जे आहेत हे ऑड नंबरचे असतात. ऑड नंबर यासाठीच ठेवायचा असतो की जेणेकरून त्या ठिकाणी मेजॉरिटी, समजा 5 जजेस जे आहेत हा ऑड नंबर झाला, 4 जजेस जे आहेत हा इवन नंबर झाला. मग 5 जजेस जेव्हा असतील तर त्यापैकी 3 लोकांचं मत हे मेजॉरिटी मत राहील, 2 लोकांचं मत हे मायनॉरिटी मत राहील. 3 लोकांचं मेजॉरिटी मत हे बाइंडिंग असलेलं तुम्हाला बघायला मिळतं. तर या ठिकाणी म्हटलं रूल 6च्या अंतर्गत जेव्हा रिव्ह्यू ऍप्लिकेशन हे 2 किंवा 2 पेक्षा जास्त जजेसने त्या ठिकाणी, म्हणजे एकापेक्षा जास्त जजेसने जर हाताळलेला असेल आणि त्यांचे समान पद्धतीने जर मत विभागणी झाली असेल, अशा वेळेला हा अर्ज नाकारता येईल. सब रूल 2, व्हेअर देअर इज अ मेजॉरिटी द डिसिजन शाल बी अकॉर्डिंग टू द ओपिनियन ऑफ मेजॉरिटी. आणि जेव्हा त्या ठिकाणी समजा ऑड नंबरचे असतील आणि त्यावेळेला जर त्या मेजॉरिटी म्हणून त्यांनी जो निर्णय दिला असेल, तर मेजॉरिटीचा निर्णय त्या ठिकाणी जो आहे तो बाइंडिंग राहील. तर हे अर्ज फेटाळण्याच्या संदर्भामध्ये रूल 6 तुम्हाला अशा पद्धतीने बघायला मिळतो. आता यानंतर रूल 7 कडे जाऊया. रूल 7 सांगतो, ऑर्डर ऑफ रिजेक्शन नॉट ऍपिलेबल, ऑब्जेक्शन टू ऑर्डर ग्रँटिंग ऍप्लिकेशन. आता रूल 7 मध्ये म्हटलं गेलं म्हणजे फेटाळण्याबाबतचा जो काही आदेश आहे तर तो अपील योग्य नसणं. काय म्हटलं याच्यामध्ये की ऑर्डर ऑफ रिजेक्शन नॉट अवेलेबल म्हणजे ऑब्जेक्शन टू ऑर्डर ग्रँटिंग ऍप्लिकेशन, म्हणजे फेटाळण्याबाबतचा जो काही आदेश आहे तर तो अपील योग्य नसणं. मग तो कशा पद्धतीने, हे सांगत असताना त्या ठिकाणी तुम्हाला सबरूल दिले. सबरूल 1 असं म्हणतो, अन ऑर्डर ऑफ द कोर्ट रिजेक्टिंग द ऍप्लिकेशन शाल नॉट बी अपिलेबल. आता समजा ज्या न्यायालयाने हे रिव्ह्यूचं ऍप्लिकेशन ज्या न्यायालयापुढे आलं होतं, आता त्याने जर ते रिजेक्ट केलं असेल, तर न्यायालयाचा हा जो काही रिजेक्ट करण्याचा निर्णय आहे तर त्याच्या विरोधात अपील केली जाणार नाही, असं सबरूल 1 मध्ये म्हटलं. पण त्याला पुन्हा परंतु दिलं, बट अन ऑर्डर ग्रँटिंग द ऍप्लिकेशन मे बी ऑब्जेक्टेड. म्हणजे नाकारलंय त्याच्या विरोधात अपील करता येणार नाही, पण जे ग्रँट केलंय, ज्याला मंजुरी दिली, ते ऍप्लिकेशन जे आहे त्याच्या विरोधात ऑब्जेक्शन घेतलं जाऊ शकतं, आक्षेप घेतला जाऊ शकतो. टू ऍट वन्स बाय अन अपील फ्रॉम द ऑर्डर ग्रँटिंग द ऍप्लिकेशन और इन अन अपील फ्रॉम द डिक्री और ऑर्डर फायनली पास्ड और मेड इन द सूट. तर त्या संदर्भात बोलताना हे म्हटलं गेलं, समजा अर्ज फेटाळण्याबद्दलचा न्यायालयाचा जो काही आदेश आहे तर तो अपील योग्य असणार नाही,
म्हणजे त्याच्या विरोधात अपील होणार नाही. परंतु जर अर्ज मंजूर केल्याबद्दलचा जो काही आदेश आहे, तो अर्ज मंजूर केल्याबद्दलच्या आदेशाविरोधात अपील करून किंवा दाव्यामध्ये अंतिमरित्या देण्यात आलेल्या हुकुमनाम्यावर किंवा त्या आदेशावर जी काही अपील केली गेली असेल त्या अपिलावर किंवा त्या हुकुमनाम्यावर आक्षेप घेता येईल. हे सबरूल 1च्या माध्यमातून म्हटलं गेलं. त्यानंतर सबरूल 2 बघा. where the application has been rejected in consequence of the failure of the applicant to appear. जर हे रिव्ह्यूचं ऍप्लिकेशन नाकारलं गेलं असेल कारण त्या ठिकाणी जो अप्लिकंट आहे तो न्यायालयापुढे जर हजर झाला नाही, ज्या वेळेला तो हजर होणं गरजेचं होतं त्यावेळेला जर असं ऍप्लिकेशन रिजेक्ट केलं गेलं असेल, he may apply for an order to have the rejected application restored to the file. तर तो व्यक्ती न्यायालयाला पुन्हा अर्ज करू शकतो आणि जे रिजेक्ट केलेली जी काही ऑर्डर आहे तर ती पुन्हा काय करावं, ते ऍप्लिकेशन रिस्टोर्ड करावं टू द फाईल, म्हणजे ते पुन्हा विचारात घ्यावं. अँड व्हेअर इट इज प्रूव्ड टू द सॅटिस्फॅक्शन ऑफ द कोर्ट दॅट ही वॉज प्रिव्हेंटेड बाय एनी सफिशियंट कॉज फ्रॉम appearing when such application was called on for hearing, the court shall order it to be restored to the file upon such terms as to cost or otherwise as it thinks fit and shall appoint a day for hearing the same. आता सबरूल 2 मध्ये म्हटलं गेलं, जर हे ऍप्लिकेशन कशामुळे रिजेक्ट केलं असेल की जो अप्लिकंट आहे तो अप्लिकंट त्या न्यायालयापुढे सुनावणीच्या वेळेला जर हजर झाला नसेल, तर अशा वेळेला त्याचं ऍप्लिकेशन जे आहे ते रिजेक्ट केलं जाऊ शकतं, नाकारलं जाऊ शकतं. आणि त्यानंतर म्हटलं गेलं, ही मे अप्लाय फॉर अन ऑर्डर टू हॅव द रिजेक्टेड ऍप्लिकेशन रिस्टोर टू द फाईल. आणि मग असा जो काही ज्याचा अर्ज नाकारला गेला तो अर्जदार पुन्हा न्यायालयाला विनंती करू शकतो की माझा अर्ज पुन्हा विचारात घेण्यात यावा आणि मला ऐकण्याची संधी द्यावी. आता हे त्याचं जे काही म्हणणं आहे न्यायालय कधी विचारात घेऊ शकतं, जर त्याने न्यायालयाला ते पटवून दिलं की काही ठराविक कारणामुळे तो न्यायालयापुढे त्या तारखेला हजर होऊ शकला नाही आणि ते जर संयुक्तिक कारण न्यायालयाला वाटलं तर न्यायालय त्याला तशा पद्धतीची संधी देऊ शकतं. ही संधी देत असताना त्याला जो काही लागणारा खर्च म्हणजे त्याला कॉस्ट वगैरे जे आहे ते आकारू शकतं आणि त्या अनुषंगाने एक पुढची कोणती तारीख न्यायालय त्याच्या हिशोबाने जे आहे ते ठरवू शकतं की त्या तारखेला त्याने पुन्हा न्यायालयापुढे हजर व्हावं, म्हणजे त्याचं रिव्ह्यू ऍप्लिकेशन जे आहे ते विचारात घेतलं जाईल. हे सबरूल 2 मध्ये सांगितलं. त्यानंतर सबरूल 3 बघा. नो ऑर्डर शाल बी मेड अंडर सबरूल 2 अनलेस नोटीस ऑफ द ऍप्लिकेशन हॅज बीन सर्व्ड ऑन द ऑपोजिट पार्टी. आता सबरूल 2 मध्ये जे म्हटलं ना की ऑर्डर की ते ऍप्लिकेशन रिस्टोर करणं म्हणजे पुन्हा विचारात घ्यावं. या संदर्भातली जर ऑर्डर न्यायालयाला काढायची असेल तर ती ऑर्डर काढण्याच्या अगोदर ऑपोजिट पार्टीला न्यायालयाने जे आहे ती नोटीस पाठवणं गरजेचं आहे. ती नोटीस ऑपोजिट पार्टीला गेल्याशिवाय ते जे काही ऍप्लिकेशन आहे अर्जदाराचं तर ते रिस्टोर केलं जाणार नाही. हे सबरूल 3 मध्ये रूल 7च्या माध्यमातून सांगितलेलं आपल्याला बघायला मिळतं. आता यानंतर पुढे जाऊया आपण रूल 8 कडे. आणि रूल 8 मध्ये म्हटलं, रजिस्ट्री ऑफ ऍप्लिकेशन ग्रांटेड अँड ऑर्डर फॉर रिहिअरिंग. आता रूल 8 असं म्हणतो की रजिस्ट्री ऑफ ऍप्लिकेशन ग्रांटेड अँड ऑर्डर फॉर रिहिअरिंग म्हणजे मंजूर करण्यात आलेला जो काही अर्ज आहे त्या अर्जाची रजिस्ट्री करणं म्हणजे नोंदणी आणि फेरसुनावणीचा आदेश जो आहे तो रूल 8 मध्ये सांगितला. मग काय म्हणतात त्या संदर्भात रूल 8, when an application for review is granted, a note thereof shall be made in the register and the court may at once rehear the case or make such order in regard to the rehearing as it thinks fit. जेव्हा पक्षकाराचं रिव्ह्यूचं ऍप्लिकेशन हे ग्रांट केलं जातं तर त्यावेळेला त्याची त्या ठिकाणी असणारं जे काही रजिस्टर आहे त्या रजिस्टरमध्ये नोंद झाली पाहिजे आणि ती केस पुन्हा तिची सुनावणी होण्याच्या अनुषंगाने न्यायालयाने तसा रिहिअरिंगचा फेरसुनावणीचा आदेश जो आहे तो जो न्यायालयाला योग्य वाटेल त्या अनुषंगाने त्या तारखेला ठरवून तशा पद्धतीचा आदेश जो आहे तो द्यावा. हे रूल 7 मध्ये सांगितलेलं आपल्याला बघायला मिळतं, म्हणजे रूल 8 मध्ये सांगितलेलं आपल्याला बघायला मिळतं. आता यानंतर रूल 9. हा रूल 9 जो आहे तो ऑर्डर 47 मधला शेवटचा रूल आहे. म्हणजे ऑर्डर 47 मध्ये एकूण फक्त 9च रूल आपल्याला बघायला मिळतात. आणि मग रूल 9 जो सांगतो ऑर्डर 47चा की बार ऑफ सर्टन ऍप्लिकेशन्स म्हणजे ठराविक अर्ज जे आहे तर त्यांना विरोध केला गेलेला हा रूल 9च्या माध्यमातून बघायला मिळतो. मग रूल 9 काय सांगतो, नो ऍप्लिकेशन टू रिव्ह्यू अन ऑर्डर मेड ऑन एन ऍप्लिकेशन फॉर ए रिव्ह्यू ऑर डिक्री
or order passed or made on a review shall be entertained. आता रूल 9 तुम्हाला असं म्हणतो, पुनर्विलोकनासंबंधीच्या अर्जावर देण्यात आलेल्या आदेशाचे किंवा पुनर्विलोकनानंतर देण्यात आलेल्या हुकुमनाम्याचे किंवा आदेशाचे पुनर्विलोकन करण्यात यावे यासाठी करण्यात आलेला कोणताही अर्ज हा विचारार्थ स्वीकारता कामा नये. म्हणजे याचा अर्थ काय झाला, ज्याच्या संदर्भात ऑलरेडी पुनर्विलोकन जे आहे ते झालेलं आहे त्याच पुन्हा पुनर्विलोकन जे आहे ते करता येणार नाही. म्हणजे पुनर्विलोकनाच्या संदर्भात चा अर्ज देण्यात आलेला जो काही आदेश आहे, म्हणजे ऑलरेडी रिव्ह्यू साठी ऍप्लिकेशन देण्यात आलेलं होतं आणि मग त्या ठिकाणी सुनावणी झाली आणि त्याच्यावरती आदेश देण्यात आला किंवा पुनर्विलोकनानंतर देण्यात आलेला हुकुमनामा जो आहे, मग त्या हुकुमनाम्याचं किंवा त्या आदेशाचं पुन्हा पुनर्विलोकन करण्यात यावं यासाठी जो काही अर्ज केला गेला असेल तर असा अर्ज विचारात घेऊ नये, हे रूल 9 ने या ठिकाणी सांगितलेलं आपल्याला बघायला मिळतं. तर अशा पद्धतीने आपण सेक्शन 114 आणि त्यानंतर ऑर्डर 47 या दोन्हींना विचारात घेऊन हे पुनर्विलोकन कशा पद्धतीचं असतं त्या संदर्भातली चर्चा जी आहे ती केलेली आहे. आता ह्या रिव्ह्यूच्या संदर्भामध्ये एक दोन केस लॉ ज्या आहेत त्या विचारात घेऊया आणि मग रेफरन्स आणि रिव्ह्यू या दोन्हीमध्ये काय फरक आहे तो जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर एकूणात या ठिकाणी ही चर्चा करत असताना जे काही केस लॉ त्या संदर्भात जे बोलते, बघा एक श्रीमती उषा राणी वर्सेस हरिदास AIR 2005 गुजरात 1. तर ह्या केसमध्ये कोर्टाचं म्हणणं असं आहे, रिव्ह्यू ऑफ ए जजमेंट ऑन अकाउंट ऑफ सम मिस्टेक और एरर अपरंट ऑन द फेस ऑफ रेकॉर्ड इज परमिसिबल अंडर ऑर्डर 47 ऑफ द कोड. या केसमध्ये सुप्रीम कोर्ट असं म्हणतं की रिव्ह्यू ऑफ अ जजमेंट, एखाद्या न्याय निर्णयाचं हे पुनर्विलोकन जे आहे हे कोणत्या ग्राउंडवर होऊ शकतं, ऑन अकाउंट ऑफ सम मिस्टेक और एरर अपरंट ऑन द फेस ऑफ रेकॉर्ड. जर त्या ठिकाणी काही मिस्टेक किंवा काही चूक ही सकृत दर्शनी जर त्या ठिकाणी दिसत असेल तर ऑर्डर 47 खाली ह्या निर्णयाचं जजमेंटचं पुनर्विलोकन जे आहे ते होऊ शकतं. हे 2005च्या केसमध्ये म्हटलेलं तुम्हाला बघायला मिळतं. त्यानंतर दुसरी केस आहे सुशील कुमार वर्सेस स्टेट ऑफ बिहार AIR 1975 SC 1185. त्या केसमध्ये म्हटलं, द डिक्री दॅट इज सबसिक्वेंटली पास्ड ऑन रिव्ह्यू where it modifies, reverses or confirms the decree originally passed is a new decree superseding the original one. आता या ठिकाणी या केसमध्ये जे काही म्हणणं मांडलं सुप्रीम कोर्टाने, तर सुप्रीम कोर्ट असं म्हणतं की द डिक्री दॅट इज सबसिक्वेंटली पास्ड ऑन रिव्ह्यू, म्हणजे एखादा हुकुमनामा हा जो आहे तो नंतर पास करण्यात आला किंवा ऑन रिव्ह्यू, म्हणजे रिव्ह्यू एखादा न्याय निर्णयाच्या संदर्भामध्ये रिव्ह्यू ऍप्लिकेशन केलं, त्याचा रिव्ह्यू झाला आणि त्या रिव्ह्यू झाल्यानंतर एखादी डिग्री हुकुमनामा जो आहे तो पास केला आणि व्हेअर इट मोडिफाईज, मग तो हुकुमनामा पास केल्यानंतर त्या हुकुमनाम्याच्या माध्यमातून व्हेअर इट मोडिफाईज, रिव्हर्सेस ऑर कन्फर्म्स द डिग्री ओरिजिनली पास, अगोदर जी डिग्री पास केली गेली होती किंवा अगोदरचा जो हुकुमनामा होता त्याच्यामध्ये मोडिफिकेशन केलं गेलं असेल किंवा तो हुकुमनामा वापस घेतला गेला असेल किंवा तो कन्फर्म केला गेला असेल, तर अशा पद्धतीची ही सबसिक्वेंट डिग्री जी आहे इज ए न्यू डिग्री सुपरसिडिंग द ओरिजिनल वन. म्हणजे पहिली जी ओरिजिनल डिग्री होती तर तिला त्या नव्या डिग्रीने सुपरसीड केलं, म्हणजे नवी डिग्री जी आहे ही विचारात घेतली जाईल आणि जुनी डिग्री जी आहे ती नाकारली जाईल, असं या केस लॉच्या माध्यमातून सांगितलेलं आपल्याला दिसून येतं. आता आपण ही जी चर्चा या ठिकाणी केली सीपीसीच्या सबस्टॅन्टिव्ह प्रोव्हिजन म्हणून आपण आतापर्यंत चर्चा करत असताना सेक्शन 113 मध्ये रेफरन्स टू हायकोर्ट म्हणजे उच्च न्यायालयाकडे निर्देशन म्हणून सेक्शन 113 लक्षात घेतलं. सेक्शन 113 न्यायालयाकडे उच्च न्यायालयाकडे निर्देशन हे समजून घेत असताना आपण ऑर्डर 46 जी आहे ती विचारात घेतली, म्हणजे एका बाजूला सबस्टॅन्टिव्ह प्रोव्हिजन बघितली आणि दुसऱ्या बाजूला प्रोसिजर म्हणून आपण ऑर्डर 46 बघितली. त्यानंतर आपण सेक्शन 114 कडे आलो. सेक्शन 114 हे सबस्टॅन्टिव्ह प्रोव्हिजन म्हणून पुनर्विलोकन या संदर्भात बोलताना आपण विचारात घेतलं आणि मग ही सबस्टॅन्टिव्ह प्रोव्हिजन बघितल्यानंतर आपण पुन्हा प्रोसिजरल पार्ट म्हणून ऑर्डर 47 जी आहे सीपीसीची तिला विचारात या ठिकाणी घेतलं. आता या संदर्भात चर्चा करत असताना एक फरक हा रेफरन्स आणि रिव्ह्यू यांच्यामध्ये कशा पद्धतीचा आहे तो थोडक्यात जाणून घेऊया की जेणेकरून हा मुद्दा आणखी स्पष्ट होईल. बघा आता तुम्हाला स्क्रीनवरती
जे दिसतंय तर हे फरकाचे मुद्दे या ठिकाणी असलेले दिसून येतात, की ज्याच्यामध्ये रेफरन्स आणि रिव्ह्यू. कारण रेफरन्स हा आपण सेक्शन 113 मध्ये बघितला आणि रिव्ह्यू हा आपण सेक्शन 114 मध्ये बघितला. मग रेफरन्सच्या संदर्भात बोलणारी ऑर्डर 46 होती आणि रिव्ह्यूच्या संदर्भात बोलणारी ऑर्डर ही 47 आहे. ही आपण या ठिकाणी आतापर्यंत चर्चेच्या माध्यमातून विचारात घेतलं. तर दोन्हीमध्ये नेमका फरक काय आहे हा थोडक्यात या ठिकाणी समजून घेऊया आणि मग नंतर आपण सेक्शन 115 कडे जाऊया. बघा आता दोन्हीमध्ये फरक काय. रेफरन्स रेफरन्समध्ये पहिला फरकाचा मुद्दा बघा. इट कॅन बी मेड बाय ए सबऑर्डिनेट कोर्ट टू हायकोर्ट. रेफरन्स कोण करतं, तर रेफरन्स करण्याचा जो काही अधिकार आहे तो आणि सबऑर्डिनेट कोर्ट त्याच्याकडे असणारे जे काही मॅटर आहे की ज्याला त्या सबऑर्डिनेट कोर्टाला वाटतं की याच्या संदर्भात क्वेश्चन ऑफ लॉ किंवा मटेरियल फॅक्ट जे आहेत त्या अनुषंगाने एक महत्वपूर्ण निर्णय किंवा याच्यावरती इंटरप्रिटेशन करण्याचं काम हे उच्च न्यायालयाने करावं. तर अशा वेळेला त्या सबऑर्डिनेट न्यायालयापुढे प्रलंबित असणारा अर्ज किंवा जो दावा आहे तर त्याचा संदर्भ निर्देशन हे हायकोर्टाकडे केलं जाऊ शकतं. त्याला म्हणायचं रेफरन्स. रिव्ह्यू मध्ये बघा पहिला फरक. इट कॅन बी मेड टू सेम कोर्ट. रिव्ह्यू कोणाकडे केला जातो, तर ज्या न्यायालयाने निर्णय दिला त्याच्याकडेच रिव्ह्यू पुनर्विचार म्हणजे पुनर्विलोकन हे त्याच न्यायालयाकडे केलं जातं. म्हणजे रेफरन्स म्हणजे आपण त्याला निर्देशन असं म्हणतो आणि रिव्ह्यू याला आपण पुनर्विलोकन असं म्हणतो. म्हणून रेफरन्स दुय्यम न्यायालयाने उच्च न्यायालयाकडे पाठवायचा असतो आणि रिव्ह्यू ज्या न्यायालयाने निर्णय दिला त्याच न्यायालयाकडे करायचा असतो. हा पहिला फरक. दुसरा फरक बघा रेफरन्समध्ये. इट कॅन बी मेड ड्युरिंग पेंडन्सी ऑफ द सूट. रेफरन्स केव्हा केला जातो, ज्या वेळेला दुय्यम न्यायालयासमोर ते प्रकरण प्रलंबित आहे त्यावेळेला रेफरन्स केला जातो. इकडे रिव्ह्यूच्या बाबतीमध्ये इट कॅन बी मेड आफ्टर द डिस्पोजल ऑफ द केस. रिव्ह्यू जो निर्णय त्या न्यायालयाने दिलेला आहे मग तो हुकुमनामा असेल, तो जजमेंट असेल, तो ऑर्डर असेल, तर तो ऑलरेडी डिस्पोज ऑफ झाला म्हणजे तो ऑलरेडी दिला गेलाय, तो पेंडिंग नाहीये, तो निकाल दिला गेला तर त्याच्या विरोधात पुन्हा पुनर्विचार व्हावा म्हणजे पुनर्विलोकन व्हावं म्हणून तो रिव्ह्यू त्याच कोर्टाकडे दाखल केला जातो. म्हणून रेफरन्समध्ये आपण त्याला बघितलं की मॅटर पेंडिंग असतं तेव्हा रेफरन्स केला जातो. रिव्ह्यू मध्ये मॅटरचा निकाल लागलेला असतो तेव्हा रिव्ह्यू केला जातो. नंबर 3 रेफरन्समध्ये बघा. इट कॅन बी मेड ओनली बाय द कोर्ट. रेफरन्स कोण करू शकतं, तर ते फक्त दुय्यम न्यायालय करू शकतं, पार्टी नाही. रेफरन्स कॅन बी मेड ओनली बाय द कोर्ट. इकडे रिव्ह्यू मध्ये इट कॅन बी मेड बाय ए पार्टी. रिव्ह्यूचं ऍप्लिकेशन कोण करेल, तर ती पार्टी स्वतः करेल की ज्या न्यायालयाने निर्णय दिलाय त्याच न्यायालयाला पुन्हा अर्ज करेल की हे पुन्हा पुनर्विलोकन करा म्हणून. नंबर 4 बघा चौथा फरक रेफरन्समध्ये. हायकोर्ट अलोन इज कम्पेटंट टू डिसाइड द रेफरन्स. बघा रेफरन्सच्या संदर्भात म्हटलं उच्च न्यायालय हेच फक्त एकमेव पात्र असणारं न्यायालय आहे रेफरन्सच्या संदर्भामध्ये. रिव्ह्यूच्या बाबतीमध्ये रिव्ह्यू कॅन बी बाय द सेम कोर्ट. रिव्ह्यू कोणाकडे केला जातो, ज्या न्यायालयाने निर्णय दिला त्याच न्यायालयाकडे रिव्ह्यू जो आहे तो पुनर्विलोकन केलं जातं. पण रेफरन्स जो आहे तो दुय्यम न्यायालयाकडून उच्च न्यायालयाकडे केला जातो. हा चौथा फरक आपल्याला त्या ठिकाणी सांगता येईल. आणि यानंतर पाचवा फरक बघा रेफरन्समध्ये. इट कॅन बी मेड वेन देर इज एनी डाऊट ऍज टू द व्हॅलिडिटी ऑफ एनी लॉ. म्हणजे रेफरन्स केव्हा केला जातो, जेव्हा एखादा कायदा आहे, रेग्युलेशन आहे किंवा एखादी ऑर्डर आहे त्याच्यात जर प्रश्न निर्माण झाला असेल किंवा एखाद्या कायद्यातील तरतुदीचा त्या ठिकाणी योग्य पद्धतीचा अर्थ लागत नसेल आणि मग त्या दुय्यम न्यायालयाला असं वाटतं की ह्या तरतुदीचा, ह्या कायद्याचा, ह्या रेग्युलेशनचा, ह्या ऑर्डरचा योग्य अर्थ हे उच्च न्यायालय किंवा सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्याच्यावरती भाष्य केलेलं नसेल तर उच्च न्यायालयाने ते इंटरप्रिट करावं. अशी जेव्हा परिस्थिती ही दुय्यम न्यायालयाला वाटत असेल त्यावेळेला इट कॅन बी मेड वेन देर इज एनी डाऊट ऍज टू द व्हॅलिडिटी ऑफ एनी लॉ असं रेफरन्सच्या संदर्भात म्हटलं. मग रिव्ह्यू केव्हा केला जातो, सो इट कॅन बी मेड वेन देर इज एनी ज्युरिडिक्शनल एरर बाय द सबऑर्डिनेट कोर्ट. रिव्ह्यू केव्हा केला जातो की ज्युरिडिक्शनल एरर जर त्या ठिकाणी निर्माण झाला तर त्यावेळेला त्याचा रिव्ह्यू जो आहे तो घडून आणला जातो. तर अशा पद्धतीने रेफरन्स आणि रिव्ह्यू यांच्यामध्ये जो फरक आहे तर तो आपल्याला ह्या मुद्द्यांच्या आधारे जो आहे तो सांगता येईल. आता ह्या पद्धतीची ही चर्चा आपण या ठिकाणी केल्यानंतर आता आपण दुसऱ्या तरतुदीकडे जाऊया आणि दुसऱ्या तरतुदीच्या माध्यमातून आपल्याला जे लक्षात घ्यायचं आहे आता तर सेक्शन 115 आणि सेक्शन 115 मध्ये जे म्हटलं गेलं की रिव्हिजन, हे रिव्हिजन काय भानगड आहे आणि रिव्हिजन जे आहे ती केव्हा केली जाते, ते करण्याचा अधिकार कोणाला आहे, रिव्हिजनच्या संदर्भामध्ये असणारी तरतूद
ही सेक्शन 115 CPC सेक्शन 115 मध्ये असलेली आपल्याला बघायला मिळते. आणि त्याचबरोबर याच्या संदर्भामध्ये रिव्हिजनच्या संदर्भामध्ये ऑर्डर जी आहे ती कुठलीच ऑर्डर त्या संदर्भात नाहीये. मग आता आपण रिव्हिजन काय आहे हे याकडे वळणार आहोत. आता रिव्हिजन कडे वळत असताना एक इंट्रोडक्टरी पार्ट सुरुवातीला विचारात घेऊया आणि मग त्यानंतर रिव्हिजनची तरतूद सेक्शन 115 मध्ये काय म्हणते ती जाणून घेऊया. मग ह्या इंट्रोडक्टरी पार्ट मध्ये आपल्याला असं सांगता येईल की सेक्शन 115 ऑफ द सिव्हिल प्रोसिजर कोड प्रोव्हाइड्स फॉर रिव्हिजन बाय द हायकोर्ट. मग रिव्हिजनचा अर्थ होतो पुनर्विचार. सेक्शन 113 याच्यामध्ये आपण बघितलं उच्च न्यायालयाकडे निर्देशन. रेफरन्सचा अर्थ होतो निर्देशन. 114 मध्ये बघितलं आपण रिव्ह्यू. रिव्ह्यूचा अर्थ होतो पुनर्विलोकन. नंतर आपण सेक्शन 115 बघतोय आणि 115 मध्ये रिव्हिजन असं म्हटलं गेलं तर 115चा अर्थ होतो रिव्हिजनचा पुनर्विचार. पुनर्विलोकन वेगळं आणि पुनर्विचार वेगळा. हा दोन्ही मधला फरक जो आहे तो लक्षात घ्या. आणखी फरकाचे मुद्दे आपण शेवटी बघूच. पण सध्या आता जी चर्चा करायची आहे आपल्याला की इंट्रोडक्टरी पार्ट म्हणून जे बघतोय आपण की सेक्शन 115 ऑफ द सिव्हिल प्रोसिजर कोड प्रोव्हाइड्स फॉर रिव्हिजन बाय द हायकोर्ट. हा जो काही पुनर्विचार आहे तो उच्च न्यायालयाकडून व्हावा यासाठी सेक्शन 115 CPCचं सेक्शन 115 मध्ये ती तरतूद असलेली आपल्याला बघायला मिळते. सो रिव्हिजन मीन्स ऍक्शन ऑफ रिवायझिंग. रिव्हिजन म्हणजे नेमकं काय? पुनर्विचार. म्हणजे मीन्स द ऍक्शन ऑफ रिवायझिंग म्हणजे ते पुन्हा विचारात घेणं. इस्पेशली क्रिटिकल ऑर केअरफुल एक्झामिनेशन. मग आपण त्याला विशेष करून काय म्हणू शकतो? क्रिटिकल ऑर केअरफुल एक्झामिनेशन. म्हणजे टीकात्मक परीक्षण म्हणजे त्याच्यामध्ये जे काही उणीवा राहिल्या असतील काही दोष असतील हे विचारात घेणं किंवा काळजीपूर्वक पुन्हा त्याचं पुनर्निरीक्षण करणं हा अर्थ त्याचा होऊ शकतो. ऑर पेरुजल विथ ए व्ह्यू टू करेक्टिंग ऑर इम्प्रुव्हिंग. पेरुजल पेरुजल म्हणजे बारीक सारीक तपशील जे आहे ते विचारात घेणं की ज्याच्या माध्यमातून ज्या काही त्रुटी राहिलेल्या असतील किंवा ज्या काही चुका झालेल्या असतील त्या चुका दूर करणं आणि ती दुरुस्ती घडून आणणं आणि त्याच्यामध्ये सुधारणा करणं या उद्देशाने केली गेलेली बारीक तपासणी त्याला आपण पेरुजल असं म्हणतो. म्हणजेच रिव्हिजन याचा अर्थ आपण या ठिकाणी समजून घेत असताना म्हटलं की ऍक्शन ऑफ रिवायझिंग इस्पेशली क्रिटिकल ऑर केअरफुल एक्झामिनेशन ऑर पेरुजल विथ ए व्ह्यू टू करेक्टिंग ऑर इम्प्रुव्हिंग. दुरुस्ती करणं चुकीची दुरुस्ती करणं आणि सुधारणा घडून आणणं या उद्देशाने केलं गेलेलं जे काही पुनर्निरीक्षण आहे तर त्याला आपण रिव्हिजन असं म्हणतो. सो रिव्हिजन कॅन बी मेड विथ रेफरन्स टू अन ऑर्डर ऑर डिसिजन ऑफ एनी सबऑर्डिनेट कोर्ट. मग रिव्हिजन कशाचं केलं जाईल? तर सबऑर्डिनेट कोर्टाने जो काही आदेश दिलेला असेल किंवा एखादा निर्णय दिलेला असेल तर त्याच्या संदर्भात रिव्हिजन जे आहे ते केलं जाईल. द पॉवर ऑफ हायकोर्ट इन केस ऑफ रिव्हिजन इज डिस्क्रेशनरी. सेक्शन 115च्या माध्यमातून हायकोर्टाला उच्च न्यायालयाला ही जी काही पॉवर दिलेली आहे तर ती डिस्क्रेशनरी स्वरूपाची आहे. मग डिस्क्रिप्शनरी स्वरूपाची म्हणजे उच्च न्यायालय त्या ठिकाणी स्वेच्छाधिकार जो आहे तो वापरू शकतो. रिव्हिजन कॅन बी मेड ओनली व्हेन देर इज नो प्रोव्हिजन ऑफ अपील. मग रिव्हिजन कोणत्या मॅटरच्या संदर्भात केलं जाईल? ज्या वेळेला सबऑर्डिनेट न्यायालयाने दिलेला जो काही निर्णय असेल मग ते डिसिजन आहे ती ऑर्डर आहे आणि त्याच्या विरोधामध्ये अपील करता येत नसेल तर अशा मॅटरच्या संदर्भामध्ये उच्च न्यायालयाकडे पुनर्विचार त्याच्यावरती व्हावा या अनुषंगाने ते पाठवता येईल. सो रिव्हिजन कॅन बी मेड ओनली व्हेन देर इज नो प्रोव्हिजन ऑफ अपील. अपिलाची ज्या ठिकाणी तरतूदच नसेल तर त्यावेळेला ते मॅटर पुनर्विचारासाठी उच्च न्यायालयाकडे पाठवता येईल. या संदर्भात केस लॉ बघा. उमरदेन वर्सेस ऍडिशनल डिस्ट्रिक्ट जज मुजफ्फरनगर AIR 2008 अलाहाबाद 604 असं त्या केसचं सायटेशन आहे. या केसमध्ये कोर्ट काय म्हटलं? व्हेन ए रिव्हिजन इज फाइल्ड अगेन्स्ट अपीलेबल ऑर्डर कोर्ट हॅज डिस्क्रेशन टू ग्रँट परमिशन टू कन्व्हर्ट रिव्हिजन इन टू अपील इन एक्सरसाइज ऑफ इनहरंट पॉवर अंडर सेक्शन 151 ऑफ द कोड. आता या ठिकाणी हा सेक्शन 151 असायला पाहिजे की 150 असायला पाहिजे. कदाचित प्रिंटिंग मिस्टेक पण असू शकते कारण सेक्शन 115ला इनहेरंट पॉवर जे आहे ते म्हटलं गेलेलं आहे म्हणजे ज्याला अंगभूत ताकद असं जे म्हटलं जातं आणि त्याच्या माध्यमातून तो मुद्दा जो आहे तो विचारात घेतला जातो. तर या केसमध्ये जे म्हटलं गेलं की व्हेन ए रिव्हिजन इज फाइल्ड अगेन्स्ट अपिलेबल ऑर्डर, जेव्हा हा पुनर्विचार जो आहे तो करण्याच्या संदर्भामध्ये रिव्हिजन पुनर्विचारचं ऍप्लिकेशन हे उच्च न्यायालयाकडे केलं गेलं असेल
पण कशाच्या संदर्भात? त्या अपिलेबल ऑर्डरच्या संदर्भामध्ये. बघ अशा वेळेला द कोर्ट हॅज अ डिस्क्रिप्शन टू ग्रँट द परमिशन टू कन्वर्ट रिव्हिजन इनटू अपील. तर अशा वेळेला हे कोर्टाला काय आहे, डिस्क्रिशनरी पॉवर आहे आणि ती ग्रँट परमिशन करून त्या ठिकाणी जे काही रिव्हिजनचं अप्लिकेशन आहे तर ते अपीलमध्ये, रिव्हिजनला अपीलमध्ये कन्वर्ट करू शकतं, अशा पद्धतीचा अधिकार हा उच्च न्यायालय आहे. आणि तो अधिकार सेक्शन 151 मध्ये म्हटलं गेला, इंटू अपील इन एक्सरसाइज ऑफ इनहेरंट पॉवर अंडर सेक्शन 151 ऑफ द कोड. सेक्शन 151 मध्ये इनहेरंट पॉवर ऑफ हायकोर्ट म्हणजे न्यायालयाच्या अंगभूत अधिकार हा सेक्शन 151 मध्ये सांगितला. आणि मग त्या अंगभूत पॉवरच्या माध्यमातून, कारण आता या ठिकाणी म्हटलं गेलं की रिव्हिजन कशाचं होईल, की ज्या ऑर्डर किंवा ज्या निर्णयाच्या संदर्भामध्ये जे आहे ते अपील होऊ शकत नाही अशाच गोष्टींचं रिव्हिजन होतं, हे आपण वरती वाचलं. पण 2008च्या केसमध्ये या ठिकाणी म्हटलं गेलं की रिव्हिजन इज फाईल्ड अगेन्स्ट अपिलेबल ऑर्डर. रिव्हिजन कशा संदर्भात फाईल केलं? जी ऑर्डर अपिलेबल आहे म्हणजे जिच्या विरोधात अपील केली जाऊ शकतं अशा ऑर्डरच्या संदर्भामध्ये पुन्हा रिव्हिजन दाखल केलं. आणि मग ह्या केसमध्ये सुप्रीम कोर्ट म्हणालं की कोर्ट हॅज अ डिस्क्रिप्शन टू ग्रँट परमिशन. या बाबतीत न्यायालयाला काय आहे, स्वेच्छाधिकार आहे. आणि उच्च न्यायालय काय करू शकतं, त्या अपिलेबल ऑर्डरचं रिव्हिजन करण्याची परमिशन ग्रँट करू शकतं. असं करत असताना तो जो काही रिव्हिजनचा अर्ज आहे तो अर्ज उच्च न्यायालय अपिलामध्ये कन्व्हर्ट करेल, बदलेल. मग हे बदलण्याचा अधिकार न्यायालयाला आहे का उच्च न्यायालयाला? तर त्या संदर्भात सुप्रीम कोर्ट म्हणतं इन एक्सरसाइज ऑफ इनहेरंट पॉवर अंडर सेक्शन 151 ऑफ द कोड. सीपीसीच्या सेक्शन 151 ने उच्च न्यायालयाला अंगभूत अधिकार दिलेत, इनहेरंट पॉवर अंगभूत अधिकार दिलेत. आणि मग त्या अंगभूत अधिकारांचा वापर करून, इनहेरंट पॉवरचा वापर करून अशा पद्धतीने जी ऑर्डर अपिलेबल आहे म्हणजे त्या ऑर्डरच्या विरोधात अपील केली जाऊ शकते, तिच्या संदर्भात जो काही रिव्हिजनचा अर्ज केला असेल तर न्यायालयाला वाटलं की तो रिव्हिजनचा अर्ज विचारात घेतला जाऊ शकतो, तर न्यायालय तो रिव्हिजनचा अर्ज विचारात घेईल आणि तो रिव्हिजनचा अर्ज अपिलामध्ये कन्वर्ट करेल. हा अधिकार न्यायालयाला सेक्शन 151 दिलेला बघायला मिळतो. हे त्या 2008च्या केस लॉच्या माध्यमातून विचारात घ्या. त्यानंतर आता आपण दुसऱ्या केस लॉकडे जाऊया. सूर्यदेव वर्सेस रामचंदर AR 2003 ब्रॅकेट कंप्लीट 6 SCC सुप्रीम कोर्ट केसेस 675 675 असं तिचं सायटेशन आहे. ह्या केसमध्ये म्हटलं पॉवर ऑफ हायकोर्ट अंडर आर्टिकल 226 and 227 of the Constitution are in addition to the revisional jurisdiction conferred on it. आता या 2003च्या केसमध्ये म्हटलं की हायकोर्टाला आर्टिकल 226 आणि 227, भारतीय राज्यघटनेचा आर्टिकल 226 आणि 227 त्याच्या माध्यमातून ज्या काही पॉवर मिळालेल्या आहेत तर त्या पॉवर इन ऍडिशन टू रिव्हिजनल ज्युरिडिक्शन कन्फर्ड ऑन इट म्हणजे उच्च न्यायालयाला रिव्हिजनचा जो काही अधिकार दिला गेला त्याच्या अतिरिक्त आर्टिकल 226 आणि 227 च्या माध्यमातून दिल्या गेलेल्या पॉवर त्या जास्त स्वरूपाच्या आहेत किंवा त्या अधिकच्या आहेत असं त्या 2003च्या केसमध्ये म्हटलेलं बघायला मिळतं. आता हा झाला तुमचा इंट्रोडक्टरी पार्ट रिव्हिजनच्या संदर्भामध्ये. मग हा रिव्हिजनचा ऑब्जेक्ट काय आहे, कशासाठी रिव्हिजन करायचं, तर त्या अनुषंगाने म्हटलं गेलं ऑब्जेक्ट ऑफ रिव्हिजन हा दोन ऑब्जेक्ट असलेले बघायला मिळतात. पहिला, टू प्रिव्हेंट सबऑर्डिनेट कोर्ट्स फ्रॉम ऍक्टिंग आर्बिट्ररीली, इलिगली और इरेग्युलरली इन एक्सरसाइज ऑफ देअर ज्युरिडिक्शन. कशासाठी रिव्हिजन करायचं, पुनर्विचार कशासाठी करायचा ते सांगताना म्हटलं की सबऑर्डिनेट कोर्ट जे आहे तर त्यांना प्रतिबंध करायचा आहे. कशापासून? ऍक्टिंग आर्बिट्ररीली, त्यांनी भेदभावपूर्ण वागू नये, त्यांनी बेकायदेशीरपणे वागू नये किंवा अनियमिततेने त्यांनी त्या ठिकाणी वागू नये. 3 शब्द वापरले, आर्बिट्ररीली, इलिगली और इरेग्युलरली इन एक्सरसाइज ऑफ देअर ज्युरिडिक्शन. त्यांचं जे काही कार्यक्षेत्र आहे कोणाचं, सबऑर्डिनेट कोर्टचं, या सबऑर्डिनेट कोर्टचं असणारं कार्यक्षेत्र या सबऑर्डिनेट कोर्टाने म्हणजेच दुय्यम न्यायालयाने ते पक्षपातीपणानं, आर्बिट्ररली म्हणजे पक्षपातीपणानं, इलिगली म्हणजे बेकायदेशीरपणानं आणि इरेग्युलरली अनियमितपणाने वापरू नये यासाठी हा रिव्हिजनचा प्रवास सेक्शन 115च्या माध्यमातून केला जातो. म्हणून हा एक उद्देश आपल्याला लक्षात घेता येईल. नंतर दुसरा उद्देश सांगताना म्हटलं टू एनेबल द हायकोर्ट टू करेक्ट द एरर ऑफ ज्युरिडिक्शन कमिटेड बाय सबऑर्डिनेट कोर्ट्स. आता या दुसऱ्या ऑब्जेक्टच्या माध्यमातून म्हटलं टू एनेबल द हायकोर्ट टू करेक्ट द एरर ऑफ ज्युरिडिक्शन कमिटेड बाय सबऑर्डिनेट कोर्ट.
दुय्यम न्यायालयाने कार्यक्षेत्राच्या संदर्भामध्ये जी काही चूक केलेली असेल तर ती दुरुस्त करण्याचा अधिकार हा उच्च न्यायालयाला आहे आणि त्या अनुषंगाने ती विचारात घेतली जाईल. काय प्रश्न विचारलाय? सर, इज इट कंपल्सरी टू डू रिव्ह्यू बिफोर रिव्हिजन? रिव्ह्यू हा रिव्हिजनच्या अगोदर करणं म्हणजे ते अल्टरनेट रेमेडी जी आहे ती त्या ठिकाणी असू शकते आणि त्याच्या माध्यमातून ज्याचा अपील होणार नाही त्याचा रिव्ह्यू केला जाईल किंवा ज्याचं अपील होणार नाही त्याचं रिव्हिजन केलं जाईल. म्हणजे आता हे त्या ठिकाणी ते कंपल्सरीच असेल अशातला भाग नाहीये, कारण रिव्ह्यू आहे त्याच न्यायालयाकडे केला जातो आणि रिव्हिजन हे उच्च न्यायालयाकडे केलं जातं. म्हणून उच्च न्यायालयाकडे रिव्हिजन करण्यासाठी काय गरजेचं आहे, तर ती जी काय ऑर्डर आहे ती अपिलेबल नसणं गरजेचं आहे. ती जर अपिलेबल असेल, आता या केसला आपण बघितली की अपिलेबल ऑर्डरच्या विरोधात सुद्धा रिव्हिजनचं ऍप्लिकेशन करता येऊ शकतं. पण मग ते कोर्टाचं डिस्क्रिशनरी पॉवर आहे. कोर्टाला जर वाटलं तर कोर्ट त्या ठिकाणी ते विचारात घेईल. कोर्टाला जर वाटलं तर कोर्ट ते नाकारू पण शकतं. म्हणजे असं ते स्वीकारणं किंवा नाकारणं हा कोर्टाचा सेक्शन 115 खाली असणारा अधिकार आहे. आणि त्याचबरोबर म्हटलं गेलं की सेक्शन 151 मध्ये सांगितलेला जो अधिकार आहे इनहेरंट पॉवरचा, त्याच्या माध्यमातून न्यायालय तशा पद्धतीने घेऊ शकतं. तर हे या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणजे रिव्हिजनच्या अगोदर रिव्ह्यू करणं हे कंपल्सरी आपण त्याला म्हणू शकत नाही. दोन्ही बाबी ज्या आहेत ते वेगवेगळ्या आहेत. पुढे आणखी जेव्हा आपण फरक बघू त्यावेळेला तो मुद्दा आणखी स्पष्ट होईल. आता अशा पद्धतीने आपण इंट्रोडक्टरी पार्ट आणि ऑब्जेक्ट विचारात घेतल्यानंतर सेक्शन 115 मध्ये रिव्हिजनच्या संदर्भात काय बोललं ते विचारात घेऊया. ते बघा, सेक्शन 115 मध्ये जे म्हटलं या ठिकाणी तुम्हाला सबसेक्शन बघायला मिळतात आणि सबसेक्शनच्या माध्यमातून सबसेक्शन फर्स्ट, द हायकोर्ट मे कॉल फॉर द रेकॉर्ड ऑफ एनी केस which has been decided by any court subordinate to such high court and in which no appeal lies thereto. बघा, आता ह्या आपण रिव्हिजनच्या संदर्भात जी चर्चा करतोय आणि सबसेक्शन 1 मध्ये राजने विचारलेला प्रश्न जो आहे तो त्याचं उत्तर तुला काही अंशी या ठिकाणी मिळतंय बघ. सबसेक्शन 1 मध्ये जे म्हटलं, द हायकोर्ट मे कॉल फॉर द रेकॉर्ड ऑफ एनी केस विच हॅज बीन डिसाइडेड बाय एनी कोर्ट सबऑर्डिनेट टू सच हायकोर्ट. म्हणजे उच्च न्यायालय त्याला दुय्यम असणाऱ्या एखाद्या न्यायालयाचं रेकॉर्ड हे त्या ठिकाणी मागू शकतं. अँड इन विच नो अपील लाईज देअर टू. मग अशा प्रकरणामध्ये जर अपील ही होत नसेल तर असल्या प्रकरणातलं रेकॉर्ड हे दुय्यम न्यायालयाकडून स्वतःकडे मागण्याचा अधिकार हा उच्च न्यायालयाला असलेला रिव्हिजनच्या संदर्भामध्ये 115च्या सबसेक्शन 1 मध्ये बघायला मिळतो. अँड इफ सच सबऑर्डिनेट कोर्ट अपियर्स, मग असं दुय्यम न्यायालय जर त्या ठिकाणी काय अपियर होत असेल म्हणजे त्याच्या माध्यमातून काय दिसत असेल तर ते हे 3 सबक्लॉजच्या माध्यमातून सांगितलं. सबक्लॉज ए, टू हॅव एक्सरसाइज ए ज्युरिडिक्शन नॉट वेस्टेड इन इट बाय लॉ. त्या दुय्यम न्यायालयाला त्या ठिकाणी जे म्हटलं गेलं ना या 115च्या संदर्भामध्ये, तर त्या ठिकाणी हा जो शब्दप्रयोग वापरला आणि त्या शब्दप्रयोगाच्या माध्यमातून म्हटलं गेलं की जर त्या दुय्यम न्यायालयाला म्हणजे कायद्यानुसार त्याच्याकडे निहित नसलेल्या अशा अधिकाऱ्याचा जर त्याने वापर केला असेल, म्हणजे टू हॅव एक्सरसाइज ए ज्युरिडिक्शन नॉट वेस्टेड इन इट बाय लॉ, कायद्याने जे ज्युरिडिक्शन त्या न्यायालयाला दिलेलंच नाहीये असं ज्युरिडिक्शन जर त्या न्यायालयाने वापरलं असेल, कोणत्या न्यायालयाने? दुय्यम न्यायालयाने. किंवा आता हे जे 3 सबक्लॉजेस दिसतात ना तुम्हाला, तर हे 3 सबक्लॉजेस म्हणजे रिव्हिजनचे ग्राउंड्स आहेत. दुय्यम न्यायालयाने ह्या 3 सबक्लॉजेस मध्ये सांगितलेल्या गोष्टी जर त्या ठिकाणी भंग केला तर त्यावेळेला त्याच्या विरोधामध्ये रिव्हिजन होऊ शकते, म्हणजे रिव्हिजन होते. बघा, मग पहिले काय सांगितलं तुम्हाला? टू हॅव एक्सरसाइज ए ज्युरिडिक्शन नॉट वेस्टेड इन इट बाय लॉ. जे कायद्याने त्यांना कार्यक्षेत्र दिलेलंच नाहीये ते कार्यक्षेत्र त्या दुय्यम न्यायालयाने वापरलं. किंवा सबक्लॉज बी, टू हॅव फेल्ड टू एक्सरसाइज द ज्युरिडिक्शन सो वेस्टेड. किंवा कायद्याच्या माध्यमातून जे ज्युरिडिक्शन कार्यक्षेत्र त्या दुय्यम न्यायालयाला दिलं गेलं असेल आणि ते दिलं गेलेलं कार्यक्षेत्र वापरण्यामध्ये हे दुय्यम न्यायालय त्या ठिकाणी अपयशी ठरलं असेल. म्हणजे आता ही दुसरं ग्राउंड की ज्या ग्राउंडवरती तुमचा रिव्हिजन केलं जाऊ शकतं. ऑर आता तिसरं ग्राउंड बघा, टू हॅव ऍक्टेड इन द एक्सरसाइज ऑफ इट्स ज्युरिडिक्शन इलिगली ऑर विथ मटेरियल इरेग्युलॅरिटी. आता तिसरं कारण काय सांगितलं? म्हणजे त्याच्या अधिकारितेचा वापर करताना तो वापर हा बेकायदेशीर किंवा महत्वाच्या बाबतीमध्ये नियमबाह्य पद्धतीने जर त्याने केला असेल, कोणी? दुय्यम न्यायालयाला जो काय अधिकार आहे
त्या अधिकाराचा वापर करत असताना तो अधिकार त्या दुय्यम न्यायालयाने जर बेकायदेशीरपणे वापरला किंवा महत्वाच्या बाबतीत त्याने त्या दुय्यम न्यायालयाने जर नियमबाह्य कृती जर केली असेल, म्हणजे असं जर त्या ठिकाणी न्यायालयाला दिसलं, इट अपियर्स जे म्हटलं ना वर सुरुवातीला, सबऑर्डिनेट कोर्ट अपियर्स, त्या तीन गोष्टी जर खालच्या न्यायालयाने म्हणजे दुय्यम न्यायालयाने जर केल्या असतील, तर अशा वेळेला द हायकोर्ट ऑर द डिस्ट्रिक्ट कोर्ट ॲज द केस मे बी मे मेक सच ऑर्डर इन द केस ॲज इट थिंक्स फिट. तर ह्या अशा परिस्थितीमध्ये मग हे तुमचं डिस्ट्रिक्ट कोर्ट किंवा तुमचं हायकोर्ट जी योग्य वाटेल तशा पद्धतीची आदेशिका म्हणजे तशा पद्धतीचा निर्णय हे त्या संदर्भामध्ये जे आहे ते घेईल. तशा पद्धतीचा निर्णय म्हणजे योग्य वाटेल अशा पद्धतीचा आदेश हा उच्च न्यायालयाला किंवा तुमच्या जिल्हा न्यायालयाला त्या ठिकाणी जो आहे तो काढता येईल. त्यानंतर एक प्रोव्हिजो दिला आणि प्रोव्हिजोच्या माध्यमातून जे म्हटलं गेलं, आता इथे डिस्ट्रिक्ट कोर्ट हा शब्दप्रयोग जो आला आहे तर हा उच्च न्यायालयाला असणारा अधिकार आहे. पण डिस्ट्रिक्ट कोर्ट हा शब्दप्रयोग वापरल्यामध्ये जरा थोडासा संभ्रम निर्माण करणारा आहे, कारण इतर पुस्तकामध्ये हा डिस्ट्रिक्ट कोर्ट वगैरे दिसत नाही. ठीक आहे, ते ते करेक्शन म्हणून बघणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला प्रोव्हिजो दिला आणि प्रोव्हिजोच्या माध्यमातून म्हटलं बघा, प्रोव्हाइडेड दॅट इन रिस्पेक्ट ऑफ केसेस अरायझिंग आउट ऑफ ओरिजिनल सूट or other proceedings of any valuation decided by the district court, the High Court alone shall be competent to make an order under this section. आता प्रोव्हिजोच्या माध्यमातून काय म्हटलं की इन रिस्पेक्ट ऑफ केसेस अरायझिंग आउट ऑफ ओरिजिनल सूट, जर मूळ दाव्याच्या संदर्भामध्ये त्या केसेस उद्भवल्या असतील और अदर प्रोसिडिंग्स ऑफ एनी व्हॅल्युएशन डिसाइडेड बाय द डिस्ट्रिक्ट कोर्ट, किंवा दुसऱ्या मॅटरच्या संदर्भामध्ये म्हणजे ते व्हॅल्युएशन ज्याला मूल्याच्या संदर्भात म्हणजे जे काही मूल्य आहे ते मूल्य जर जिल्हा न्यायालयाने जर डिसाईड केलं गेलं असेल, तर अशा वेळेला द हायकोर्ट अलोन शाल बी कम्पेटंट टू मेक अन ऑर्डर अंडर दिस सेक्शन. सेक्शन 115 खाली ऑर्डर करण्याचा एकमेव अधिकार हा फक्त उच्च न्यायालयाला असेल, हे परंतुकाच्या माध्यमातून म्हटलं गेलं. त्यानंतर पुन्हा दुसरा प्रोव्हिजो दिला आणि दुसऱ्या प्रोव्हिजोच्या माध्यमातून म्हटलं, the district court shall not under this section vary or reverse any order including an order deciding an issue made in the course of a suit or other proceedings except where. आता पुन्हा तुम्हाला दुसरं परंतुक दिलं आणि त्या दुसऱ्या परंतुकाच्या माध्यमातून त्या ठिकाणी काय म्हटलं गेलं की ते उच्च न्यायालय किंवा जिल्हा न्यायालय हे शाल नॉट अंडर दिस सेक्शन ह्या नियमाच्या किंवा ह्या कलमाच्या खाली व्हॅरी ऑर रिव्हर्स एनी ऑर्डर. मग उच्च न्यायालय किंवा जिल्हा न्यायालय एखादा जो काही निर्णय आहे त्याच्यामध्ये बदल करू शकत नाही किंवा तो वापस घेऊ शकत नाही, इन्क्लुडिंग अन ऑर्डर डिसाइडिंग अन इश्यू, किंवा असा एखादा आदेश की ज्याने त्या ठिकाणी काही मुद्दे हे विचारात घेतले असतील इन द कोर्स ऑफ ए सूट ऑर अदर प्रोसिडिंग्स एक्सेप्ट व्हेअर, खाली सांगितलेल्या गेलेल्या दाव्यांच्या व्यतिरिक्त इतर कोणत्याही दाव्यामध्ये हे उच्च न्यायालय किंवा जिल्हा न्यायालय जे आहे तर त्या डिक्रीमध्ये किंवा त्या आदेशामध्ये व्हेरिएशन किंवा तो रिव्हर्स करू शकणार नाही. मग वगळलेले कोणते आहेत तर ते खाली तुम्हाला त्याच्यामध्ये देण्यात आले बघा. सब क्लॉज ए, द ऑर्डर इफ सो व्हॅरिड or reverse would finally dispose of the suit or other proceedings or. मग असा आदेश जर तो त्याच्यामध्ये बदल करण्यात आला किंवा तो रिव्हर्स करण्यात आला आणि वुड फायनली डिस्पोज ऑफ द सूट ऑर अदर प्रोसिडिंग, मग असा आदेश जो सूट आहे तर त्याचं फायनल डिस्पोजल ऑफ करत असेल किंवा इतर प्रोसिडिंग जे आहे तर ती फायनली डिसाइड करत असेल असा. ऑर सब क्लॉज 2, द ऑर्डर इफ अलाउड टू स्टँड would occasion a failure of justice or cause irreparable injury to the party against whom it was made. आता दुसऱ्या क्लॉज मध्ये तुम्हाला म्हटलं गेलं की असा आदेश जर तो त्या ठिकाणी मान्य केला तर त्यामुळे काय होऊ शकतं, वुड ओकेजन ए फेल्युअर ऑफ जस्टिस, म्हणजे ते न्यायाच्या दृष्टीने अनुचित होईल, ऑर कॉज इरिपेरेबल इंजुरी टू द पार्टी अगेन्स्ट हुम इट वॉज मेड, किंवा ज्या पार्टीच्या विरोधामध्ये तो निर्णय दिला गेला तर त्या पार्टीला न भरून येणारं नुकसान त्या ठिकाणी होऊ शकतं. अशा पद्धतीचे आदेश जे आहेत ते हे प्रोव्हिजोच्या माध्यमातून सांगितले गेले. आणि मग त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एक्सप्लेनेशन दिलं गेलं आणि त्या एक्सप्लेनेशनच्या माध्यमातून या ठिकाणी जे म्हटलं इन दिस सेक्शन द एक्सप्रेशन एनी केस विच हॅज बीन डिसाइडेड includes any order
डिसाइडिंग अन इश्यू इन द कोर्स ऑफ ए सूट और अदर प्रोसिडिंग. म्हणजे ह्या सेक्शन मध्ये जो संदर्भ येतो की इन एनी केस विच हॅज बीन डिसाइडेड, की असं मॅटर की जे ऑलरेडी काय झालंय, निर्णित झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये कोणत्या गोष्टींचा समावेश होईल, तर ऑर्डर डिसाइडिंग अन इश्यू इन द कोर्स ऑफ ए सूट और अदर प्रोसिडिंग्स. एखाद्या दाव्यामध्ये जे ऑर्डर एखादा इश्यू डिसाईड करत असेल किंवा अदर प्रोसिडिंग मध्ये तो इश्यू डिसाईड करत असेल, तर याचा सुद्धा समावेश या एनी केस विच हॅज बीन डिसाइडेड या या टर्मिनॉलॉजीमध्ये होईल. अशा पद्धतीचं स्पष्टीकरण तुम्हाला या ठिकाणी 115च्या सबसेक्शन 2 मध्ये दिलेलं बघायला मिळतं. आणि त्यानंतर सबसेक्शन 3 मध्ये म्हणजे सेव्हिंग हा क्लॉज दिलेला बघायला मिळतो. आणि त्याच्या माध्यमातून म्हटलं, द अमेंडमेंट मेड बाय धिस ऍक्ट शाल नॉट अफेक्ट द व्हॅलिडिटी, इनव्हॅलिडिटी, इफेक्ट और कॉन्सिक्वेन्सेस ऑफ एनिथिंग ऑलरेडी डन और सफर्ड और एनी ज्युरिडिक्शन ऑलरेडी एक्सरसाइज and any proceeding instituted or commenced in the High Court under Section 115 of the Code of Civil Procedure 1908 prior to the commencement of this Act shall, notwithstanding such amendment, continue to be heard and decided by such court. आता ही स्टेट अमेंडमेंट आहे, त्याच्यामुळे त्या संदर्भात जे आहे ती चर्चा करण्याची गरज नाही. पण त्या सेव्हिंगच्या माध्यमातून म्हटलं गेलं की ह्या सेक्शनच्या संदर्भात नंतर जर अमेंडमेंट करण्यात आलेली असेल आणि अमेंडमेंट करण्याच्या पूर्वी सेक्शन 115 खाली जर समजा काही निर्णय घेतला असेल किंवा ती प्रोसिडिंग सुरू असेल, तर ह्या अमेंडमेंटचा त्या सेक्शन 115 खाली चालू केलेल्या प्रक्रियेला कुठल्याही पद्धतीची बाधा जी आहे ती पोहोचणार नाही. हे सेक्शन 115च्या माध्यमातून जे आहे ते लक्षात घ्यायचं होतं. तर या सेक्शन 115ला आपण अशा पद्धतीने पुनर्विचार म्हणून या ठिकाणी विचारात घेतलं. आता 115ला हे विचारात घेतल्यानंतर कंडिशन्स काय आहेत की रेफरन्स पुनर्विचार करण्याच्या संदर्भामध्ये, तर त्या कंडिशन्स आपल्याला या ठिकाणी ह्या विचारात घेता येतील. आणि त्यानंतर एक दोन केसला बघू आणि मग नंतर फरक जो आहे तो फरक विचारात घेऊया. तर द रिव्हिजनल पॉवर ऑफ हायकोर्ट कॅन बी इनव्होक इफ फॉलोइंग कंडिशन्स आर सॅटिस्फाईड. मग त्या कोणत्या कंडिशन्स आहेत, त्या जर फुलफिल झाल्या तरच हायकोर्टाचं हे जे रिव्हिजनल ज्युरिडिक्शन जे आहे ते इनव्होक करता येऊ शकतं. त्यातली पहिली कंडिशन, ए केस मस्ट हॅव बीन डिसाइडेड. प्रकरण जे आहे दुय्यम न्यायालयाने ते निर्णय हे डिसाईड करणं गरजेचं आहे, ते न्यायनिर्णित करणं गरजेचं आहे. नंबर 2, द कोर्ट विच हॅज डिसाइडेड द केस मस्ट बी कोर्ट सबऑर्डिनेट टू द हायकोर्ट. ज्या न्यायालयाने ते प्रकरण निर्णित केलं असेल तर ते न्यायालय उच्च न्यायालयाला दुय्यम न्यायालय असणं गरजेचं आहे. ही दुसरी अट. तिसरी अट, द ऑर्डर शुड नॉट बी अपिलेबल वन. जी काही दुय्यम न्यायालयाने दिलेली ऑर्डर असेल तर ती अपील करता येण्याजोगी नसावी. आणि चौथी कंडिशन, द सबऑर्डिनेट कोर्ट मस्ट हॅव. तर दुय्यम न्यायालयाने खाली सांगितलेल्या 3 गोष्टी ज्या आहेत तर त्या तिन्हीपैकी कोणती तरी चूक करणं गरजेचं आहे. म्हणजे तशा पद्धतीची चूक जर केली असेल तरच हे 115 खाली उच्च न्यायालयाचं रिव्हिजनल ज्युरिडिक्शन हे इन्व्होक करता येऊ शकतं किंवा ते विचारात घेता येऊ शकतं. मग काय 3 गोष्टी ज्या सांगितल्या त्या कोणत्या? पहिली, एक्सरसाइज द ज्युरिडिक्शन नॉट वेस्टेड इन इट बाय लॉ. त्या दुय्यम न्यायालयाने त्याला जो अधिकारच दिलेला नाहीये तो अधिकार जर वापरला असेल तर. नंबर 2, फेल टू एक्सरसाइज द ज्युरिडिक्शन वेस्टेड इन इट बाय लॉ. कायद्याने जे कार्यक्षेत्र त्यांना दिलं ते वापरण्यामध्ये जर ते अपयशी ठरलं असेल तर. नंबर 3, ऍक्टेड इन एक्सरसाइज ऑफ इट ज्युरिडिक्शन इलिगली ऑर विथ मटेरियल इरेग्युलरिटी. किंवा ते दुय्यम न्यायालय ज्युरिडिक्शन वापरत असताना बेकायदेशीरपणे वागलं असेल किंवा मटेरियली इरेग्युलरिटी म्हणजे अनियमितपणाने जर वागला असेल तर. ह्या 3 कारणावरून या ठिकाणी दुय्यम न्यायालयाने दिलेला निर्णय हा उच्च न्यायालयाकडे जो आहे तो पुनर्विचारासाठी पाठवता येईल. त्या संदर्भात एक केस लॉ बघूया. देवेंद्र कुमार वर्सेस रामेंद्र कुमार AR 2006 अलाहाबाद 82. या केसमध्ये सुप्रीम कोर्ट असं म्हणतं, इफ द ट्रायल कोर्ट हॅज डिसाइडेड द क्वेश्चन ऑफ नेचर ऑफ द ट्रस्ट इलिगली अँड विथ मटेरियल इरेग्युलरिटी द रिव्हिजन कॅन बी अलाउड. आता ह्या केसमध्ये तुमचं सुप्रीम कोर्ट म्हटलं की जर समजा एखाद्या ट्रायल कोर्ट जे आहे त्या ट्रायल कोर्टने म्हणजे ट्रस्टच्या संदर्भातला जो काही प्रश्न आहे तो हा बेकायदेशीरपणे जर त्या ठिकाणी डिसाईड केला असेल किंवा मटेरियल इरेग्युलरिटी तो अनियमिततेच्या माध्यमातून जर त्या ठिकाणी तो निर्णय दिला असेल तर त्याच्या विरोधामध्ये रिव्हिजन हे अलाउड होते, असं हे 2006च्या केसमध्ये सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आपल्याला बघायला मिळतं. आता हे मुद्दे या ठिकाणी विचारात घेतल्यानंतर आपण
या संदर्भात जे फरकाचे काही मुद्दे आहेत तर त्यांची चर्चा या ठिकाणी करूया. जे फरक आपण अगोदर रिव्हिजन रिव्हिजन आणि रिव्ह्यू याच्या संदर्भामध्ये बघितला होता. आता हे फरक जो आहे तो आपल्याला रेफरन्स आणि रिव्हिजन, रिव्ह्यू आणि रिव्हिजन यांच्या संदर्भामध्ये जाणून घ्यायचा आहे. तो जो तुम्हाला स्क्रीनवरती शेअर केलाय त्याच्या माध्यमातून बघा, पहिला फरक आपण लक्षात घेऊया रेफरन्स आणि रिव्हिजन मधला. मग रेफरन्स आणि रिव्हिजन यांच्यामध्ये काय फरक आहे, तर रेफरन्सकडे पहिला फरक लक्षात घेऊया. रेफरन्स कॅन बी मेड ओनली बाय द सबऑर्डिनेट कोर्ट. रेफरन्स कोण करतं, तर दुय्यम न्यायालय उच्च न्यायालयाकडे ते निर्देशनासाठी निर्णय पाठवत असतं. रिव्हिजनच्या बाबतीमध्ये इन केस ऑफ रिव्हिजन ज्युरिडिक्शन ऑफ हायकोर्ट इज इनव्होक आयदर बाय ए पार्टी ऑर सो मोटो बाय द हायकोर्ट. रिव्हिजन मिळवण्याचा प्रयत्न कोण करू शकतं, तर जी पार्टी, ज्या पार्टीला वाटतं की ज्या निर्णयाच्या संदर्भामध्ये अपील होऊ शकत नाही, मग अशा निर्णयाच्या संदर्भात उच्च न्यायालयाने त्याचा पुनर्विचार करावा किंवा उच्च न्यायालय स्वतःहून सुद्धा सो मोटो ते प्रकरण विचारात घेऊ शकतं. दुसरा फरक बघा रेफरन्स आणि रिव्हिजन मध्ये. रेफरन्सच्या खाली रेफरन्स कॅन बी मेड इफ देर इज एनी डाऊट ॲज टू द व्हॅलिडिटी ऑफ द लॉ. रेफरन्स केव्हा केला जातो, जेव्हा एखाद्या कायद्याच्या वैधतेच्या संदर्भात प्रश्न निर्माण होतो, अशा वेळेला दुय्यम न्यायालय उच्च न्यायालयाकडे रेफरन्ससाठी ते प्रकरण पाठवतं. रिव्हिजनच्या बाबतीमध्ये रिव्हिजन कॅन बी मेड इफ देर इज अ ज्युरिडिक्शनल इरर कमिटेड बाय द लोअर कोर्ट. दुय्यम न्यायालयाने त्यांना दिले गेलेले जे काही कार्यक्षेत्र आहे त्या कार्यक्षेत्राच्या संदर्भामध्ये वापर करत असताना जर चूक केली असेल तर त्या चुकीच्या संदर्भामध्ये हे रिव्हिजन केलं जाईल, पुनर्विचार केला जाईल. अशा पद्धतीचा फरक हा तुम्हाला रेफरन्स आणि रिव्हिजन या दोन्हीमध्ये सांगता येईल. आता याच्यानंतर आपण फरक हा रिव्ह्यू आणि रिव्हिजन संकल्पनामध्ये कशा पद्धतीचा फरक आहे त्याला थोडक्यामध्ये या ठिकाणी विचारात घेऊया. रिव्ह्यू कडे बघा, पहिला फरक रिव्ह्यूच्या अनुषंगाने पॉवर ऑफ रिव्ह्यू कॅन बी एक्सरसाइज बाय द व्हेरी कोर्ट विच हॅज पास्ड द डिक्री ऑर मेड द ऑर्डर. रिव्ह्यू म्हणजे काय, ज्याला आपण पुनर्विलोकन म्हणतो. आणि मग हे पुनर्विलोकन कोण करतं, ज्या न्यायालयाने ती डिक्री किंवा ऑर्डर पास केलेली आहे तेच न्यायालय पुनर्विलोकन करतं. त्याला आपण रिव्ह्यू म्हणतो. पॉवर ऑफ रिव्ह्यू कॅन बी एक्सरसाइज बाय द व्हेरी कोर्ट, व्हेरी कोर्ट म्हणजे तेच न्यायालय, विच हॅज पास्ड द डिक्री ऑर मेड द ऑर्डर. आणि मग रिव्हिजन कोण करतं, रिव्हिजनल ज्युरिडिक्शन कॅन बी एक्सरसाइज बाय हायकोर्ट अलोन. पुनर्विचाराचं ज्युरिडिक्शन कार्यक्षेत्र हे फक्त हायकोर्टाला आहे. पुनर्विलोकन आणि पुनर्विचार दोन्हीमध्ये फरक आहे. पुनर्विलोकन सेक्शन 114 खाली, पुनर्विचार सेक्शन 115 खाली. पुनर्विलोकन म्हणजे रिव्ह्यू आणि पुनर्विचार म्हणजे रिव्हिजन, हे लक्षात घ्या. आता दुसरा फरक बघा रिव्ह्यूच्या अंतर्गत. रिव्ह्यू कॅन बी मेड इवन व्हेन अपील लाईज टू द हायकोर्ट. रिव्ह्यू केव्हा केलं जाऊ शकतं, हायकोर्टाला अपील होऊ शकते तेव्हा सुद्धा रिव्ह्यू जे आहे ते केलं जाऊ शकतं. इकडे रिव्हिजन मध्ये बघा दुसरा फरक, रिव्हिजन कॅन बी मेड ओनली व्हेन नो अपील लाईज टू द हायकोर्ट. रिव्हिजन केव्हा केलं जाईल, ज्या वेळेला हायकोर्टाला अपील करता येणार नाही त्यावेळेला केलं जाईल. पण आपण एक केस लॉ बघितली होती आणि त्या केस लॉ मध्ये म्हटलं होतं की ऍप्लिकेशन वॉज मेड रिलेटिंग टू रिव्हिजन ऑफ ए अपिलेबल ऑर्डर. म्हणजे जिच्या विरोधात अपील केलं जाऊ शकत होते त्याच ऑर्डरच्या संदर्भामध्ये रिव्हिजनचं ऍप्लिकेशन केलं होतं. आणि मग हायकोर्टाचं ते डिस्क्रिशनरी ज्युरिडिक्शन आहे, इनहेरंट ज्युरिडिक्शन जे सेक्शन 151 सांगितलं त्याच्या माध्यमातून हायकोर्ट तो रिव्हिजनचं ऍप्लिकेशन अपील म्हणून त्या ठिकाणी कन्व्हर्ट करू शकतं. त्याची चर्चा आपण अगोदर केलेली आहे. तिसरा फरक बघा, रिव्ह्यू कॅन बी मेड ऑन द बेसिस ऑफ द ऍप्लिकेशन फाइल्ड बाय द पार्टी. रिव्ह्यू कशाच्या आधारे केलं जाईल, तर जी काही पार्टी म्हणजे ज्या न्यायालयाने निर्णय दिलेला आहे आणि त्या निर्णयामुळे ती पार्टी ऍग्रीड झालेली आहे तीच पार्टी त्याच न्यायालयाकडे रिव्ह्यूचं ऍप्लिकेशन करेल. रिव्हिजनच्या बाबतीमध्ये तिसरा फरक, रिव्हिजनल पॉवर कॅन बी एक्सरसाइज बाय द हायकोर्ट इवन सो मोटो. म्हणजे पार्टी जी आहे ती सुद्धा हायकोर्टाकडे त्या ठिकाणी रिव्हिजनसाठी अर्ज करू शकते आणि हायकोर्ट स्वतःहून उच्च न्यायालय स्वतःहून सुद्धा त्या संदर्भामध्ये रिव्हिजन करण्याचा निर्णय घेऊ शकतो. त्याला आपण सो मोटो असं म्हणतो. चौथा फरक बघा रिव्ह्यू मध्ये सांगितला, द ऑर्डर ग्रँटिंग रिव्ह्यू इज अपिलेबल. रिव्ह्यूच्या संदर्भामध्ये जी काही ऑर्डर त्या न्यायालयाने दिलेली असेल, कोणत्या न्यायालयाने, ज्या न्यायालयाने अगोदर निर्णय दिला होता त्याच न्यायालयाला तो निर्णय पुनर्विलोकन करून घ्यावा अशा पद्धतीचं ऍप्लिकेशन पार्टी करू शकते. आणि पार्टीने केलेल्या अर्जावरती जर त्याच न्यायालयाने ते पुनर्विलोकन केलं असेल तर हा पुनर्विलोकनाचा आदेश हा
जो आहे तो अपिलेबल आहे, त्याच्या विरोधात अपील करता येईल. चौथा फरक रिव्हिजन मध्ये बघा, नो अपील लाईज फ्रॉम अन ऑर्डर पास्ट इन द एक्सरसाइज ऑफ रिव्हिजनल ज्युरिडिक्शन. सेक्शन 115 खाली उच्च न्यायालयाने जर रिव्हिजनल ज्युरिडिक्शन वापरलं तर त्या रिव्हिजनल ज्युरिडिक्शनच्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये अपील करता येणार नाही. हा फरक या ठिकाणी समजून घ्या. त्यानंतर पाचवा फरक बघा रिव्ह्यू मध्ये, द ग्राउंड्स फॉर रिव्ह्यू मे बी द डिस्कवरी ऑफ न्यू अँड इम्पॉर्टंट मॅटर ऑफ एव्हिडन्स इरर अपॅरंट ऑन द फेस ऑफ द रेकॉर्ड. रिव्ह्यू करण्यासाठी कोणते ग्राउंड्स आहेत, कोणत्या कारणांनी या ठिकाणी रिव्ह्यू केलं जाऊ शकतं, तर ते सांगताना म्हटलं गेलं, द डिस्कवरी ऑफ न्यू अँड इम्पॉर्टंट मॅटर ऑफ एव्हिडन्स. पुराव्याच्या अनुषंगाने जर काही नवीन तथ्य त्या ठिकाणी समोर आलेले असतील, किंवा काही महत्वपूर्ण बाबी जर त्या समोर आलेल्या असतील, किंवा त्या इरर अपॅरंट ऑन द फेस ऑफ रेकॉर्ड, जर त्या ठिकाणी प्रथम दर्शनी किंवा सकृत दर्शनी जर काही चुका त्या निर्णय देत असताना झालेल्या आहेत असं जर त्या ठिकाणी बघायला मिळालं असेल, तर ह्या कारणावरून त्याच न्यायालयाकडे पुनर्विलोकनाचा अर्ज जो आहे तो करता येईल. रिव्हिजन केव्हा करता येईल? तर शेवटचा पाचवा फरक बघा रिव्हिजन मध्ये, द ग्राउंड्स फॉर रिव्हिजन मे बी एक्सरसाइजिंग ए ज्युरिडिक्शन नॉट वेस्टेड इन सबऑर्डिनेट कोर्ट बाय लॉ, subordinate court failed to exercise jurisdiction vested in it by law, or subordinate court acted in the exercise of its jurisdiction illegally or with material irregularly. आता हे तीन ग्राउंड सेक्शन 115च्या अंतर्गत सबसेक्शन 2 मध्ये आपण बघितले होते. त्याच्या माध्यमातून म्हटलं होतं की त्या सबऑर्डिनेट कोर्टाने असं ज्युरिडिक्शन वापरलं की जे त्याच्यामध्ये वेस्टच केलं गेलेलं नाहीये, कायद्याने ते ज्युरिडिक्शनच त्यांना दिलेलं नाही, असं ज्युरिडिक्शन जर वापरलं असेल. किंवा दुसरं सांगितलं होतं कायद्याने दिलेलं ज्युरिडिक्शन जे आहे तर ते वापरण्यामध्ये ते दुय्यम न्यायालय त्या ठिकाणी अपयशी ठरलं असेल तर. आणि तिसरं कारण सांगितलं होतं, द कोर्ट ऍक्टेड इन एक्सरसाइज ऑफ ज्युरिडिक्शन इलिगली, किंवा त्या दुय्यम न्यायालयाने हे कार्यक्षेत्र वापरत असताना ते बेकायदेशीरपणे वापरलं, किंवा त्या ठिकाणी मटेरियल इरेग्युलॅरिटी केली, अनियमितपणा केला, तर ह्या कारणावरून रिव्हिजन जे आहे ते केलं जाऊ शकतं. अशा पद्धतीने आपण सबस्टॅन्टिव्ह प्रोव्हिजन त्याचबरोबर प्रोसिजर हे विचारात घेत असताना चॅप्टर 8 जो सीपीसी मधला आहे, जो रेफरन्स रिव्ह्यू आणि रिव्हिजन याच्या संदर्भात बोलतो, त्याची चर्चा ही कालच्या आणि आजच्या लेक्चरमध्ये या ठिकाणी केली. सेक्शन 113 मध्ये आपण रेफरन्स बघितला, त्यानंतर रेफरन्सच्या अनुषंगाने आपण ऑर्डर 46 बघितली. सेक्शन 114 मध्ये आपण रिव्ह्यू बघितला आणि रिव्ह्यूच्या अनुषंगाने ऑर्डर 47 बघितली. त्यानंतर सेक्शन 115 कडे आपण आलो आणि त्या ठिकाणी आपण रिव्हिजन विचारात घेतलं. रिव्हिजन म्हणजे पुनर्विचार, आणि 114 मध्ये रिव्ह्यू म्हणजे पुनर्विलोकन. अशा पद्धतीने 113 मध्ये उच्च न्यायालयाकडे निर्देशन, 114 मध्ये पुनर्विलोकन आणि 115 मध्ये पुनर्विचार, ह्या तीन सबस्टॅन्टिव्ह तरतुदी आपण सीपीसीच्या अंतर्गत विचारात घेऊन ऑर्डर 46 आणि 47 प्रोसिजरल पार्ट म्हणून त्या बघितल्या. त्यानंतर रिव्ह्यू, रेफरन्स आणि रिव्हिजन यांच्यामध्ये काय फरक आहे, ते फरकाचे मुद्दे सुद्धा या ठिकाणी जे आहेत आपण विचारात घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने 2 लेक्चरमध्ये आपण या तरतुदींच्या संदर्भात ही चर्चा घडून आणलेली आहे. उद्या दुसरा एखादा प्रश्न घेऊन आपण त्याच्यावरती चर्चा करूया. तुर्तास या मुद्द्याच्या अनुषंगाने या ठिकाणी आपण थांबूया.